राष्ट्रीय मानवाधिकार संगठना के प्रदेशाध्यक्ष प्रणय खूणे का आगमन गढ़चिरौली जिले के किस परिसर में कौन से संदर्भ में हुआ, आइए जानते हैं भास्कर फरकड़े की इस खबर में। गढ़चिरौली जिले के अनेक गांव में जाने वाले रास्ते पर आज भी साधा खड़ीकरण रास्ता नहीं हो सका। आज भी स्वतंत्रता के इतने वर्षों के बाद अनेक गांव विविध मूलभूत सुविधाओं से वंचित है। राज्य शासन ने ऐसी मूलभूत सुविधा से वंचित रहने वाले समस्त गांवों का विकास करे और अति संवेदनशील जंगल व्याप्त गांव का दर्जा सुधारे। साथ ही ऐसे गांव को भारतीय घटनादत्त अधिकार अधिनियम लागू कर समस्त सुविधा उपलब्ध करा दे और भारतीय कायदे के मुताबिक इन गांवों का सर्वांगीण विकास करने के लिए जिला प्रशासन ने पहल करे। ऐसी मांग राष्ट्रीय मानवाधिकार संगठना के प्रदेशाध्यक्ष प्रणय खूणे ने की। जिले के अति संवेदनशील और जंगल व्याप्त एकनसुर और सुरगांव के निवासी नागरिकों ने अपनी समस्या बताने के लिए डॉक्टर प्रणय खूणे इन्हें आमंत्रित किया और डॉक्टर प्रणय खूणे ने गांव में सदिच्छा भेंट दी और गांव के नागरिकों की समस्या जानी और उनसे चर्चा कर संवाद साधा। परंतु 75 वर्षापासून जे माणसाच्या मूलभूत सोयी सुविधा असतात, अन्न वस्त्र निवारा, त्याचप्रमाणे गडचिरोली जिल्ह्याची चौथी गरज ही रस्ता आहे। जर रस्ता झाला तर कनेक्टिव्हिटी वाढेल, लोकांचा येण्या जाण्याचा साधन वाढेल, आरोग्याच्या सुविधा पोहोचतील, शिक्षणाची सुविधा पोहोचेल। परंतु मला खेदाने बोलावं लागते की गडचिरोली जिल्ह्यामध्ये 75 वर्षापासून सदर रस्ता अडखळीत पडलेला आहे, बंद आहे। तरी माझी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला असं विनंती आहे की एकनसूर हे एटापल्ली तालुक्यातील दुर्गम गाव आणि सुरगाव हे मुलचेरा तालुक्यातील दुर्गम गाव, म्हणजे दोनही तालुक्याला जोडणारा हा रस्ता शासनाने लवकरात लवकर मंजूर करण्यात यावा आणि एकनसूर वासियांना आणि सुरगाव वासियांना न्याय देण्यात यावा एवढं। इसमें सुरगांव और एकनसूर के निवासी नागरिकों के साथ राष्ट्रीय मानवाधिकार संगठना के जिला अध्यक्ष रमेश अधिकारी और पदाधिकारी। बंधू भगिनींनो, मी आज या ठिकाणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी हा जो वेंगनूर परिक्षेत्र आहे, जो विकासपल्ली आणि रेगडीच्या परिक्षेत्रामध्ये असलेला अतिदुर्गम अति जंगल व्याप्त अशा प्रकारचा हा गाव या ठिकाणी आहे। आणि या गावामधील ज्या रस्त्यावर आम्ही उभे आहोत तो रस्ता स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षापासून अजूनपर्यंत झाला नाही आणि ही फार खेदजनक आणि दयनीय अशी गोष्ट आहे की आपला देश 21व्या शतकाकडे वाटचाल करतो आहे, सगळीकडे डिजिटल करण्याचं काम सुरू आहे। परंतु गडचिरोली जिल्ह्यातल्या या शेवटच्या माणसाला त्यांचा न्याय आणि हक्क की ते चांगल्या रस्त्यावरून चालतील, चांगल्या रोडवरून जाण्या येणं करतील अशी अवस्था आजही या ठिकाणी झालेली नाही। मी या ठिकाणी एकनसूर आणि सुरगाव मध्ये राहणारे जे नागरिक आहेत, मी त्या बड़ी संख्या में उपस्थित थे। CTV के लिए प्रतिनिधि भास्कर फरकड़े की रिपोर्ट।